नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत खूपच क्यूट आणि सोपा असा हा स्ट्रॉबेरी हेअरबँड. हा हेअरबँड बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी हे दोन रंग घेतलेले आहेत जे स्ट्रॉबेरीमध्ये असतात, लाल आणि हिरवा. स्ट्रॉबेरीवरच्या बिया बनवण्यासाठी मी हा पिवळ्या रंगाचा धागा घेतलेला आहे. त्यानंतर 3 नंबरचा क्रोशिया हुक, कात्री आणि डार्निंग नीडल. सर्वात आधी स्लिप नॉट करूया. यानंतर यावर 9 चेन करूया. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 चेन केल्यात. यानंतर या दुसऱ्या चेन पासून सुरुवात करायची. दुसऱ्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे, दुसऱ्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे केलाय. यानंतर पुढच्या प्रत्येक लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करून घ्यायचंय. 2 3 इथे 8 सिंगल क्रोशे झालेले आहेत. यानंतर इथे एक चेन करूया आणि बाजू पलटून घेऊया. यानंतर इथे चेनच्या मागच्या लूप मध्ये विणायचं आहे. इथे बॅक लूप मध्ये विणूया. मागच्या लूप मध्ये आता डबल क्रोशे करायचे आहे. तर पुन्हा या पहिल्या चेनच्या बॅक लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. पुन्हा पुढच्या चेनच्या बॅक लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. याप्रमाणे प्रत्येक चेनच्या बॅक लूप मध्ये एक एक डबल क्रोशे करूया. दुसऱ्या राऊंडला 8 डबल क्रोशे तयार होतील, करून घेऊया. 8 डबल क्रोशे झाले. पुन्हा एक चेन करूया आणि बाजू पलटून घेऊया. यानंतर पुन्हा या प्रत्येक चेनच्या बॅक लूप मध्ये डबल क्रोशे करायचे. पुन्हा एक, हा दुसरा. प्रत्येक लूपच्या बॅक लूप मध्ये डबल क्रोशे करायचे. 8 डबल क्रोशे वरती 8 डबल क्रोशे करायचे आहेत. यानंतर पुन्हा एक चेन करूया. मागच्या बाजूला येऊया. पुन्हा नेहमीप्रमाणे मागच्या लूप मध्ये एक एक डबल क्रोशे करत जायचे. याप्रमाणे 17 ओळी पूर्ण करून घ्यायच्या आहेत. 2 झालेल्या आहेत. ही सिंगल क्रोशेची लाईन न धरता इथे डबल क्रोशेच्या 17 ओळी पूर्ण करून घ्यायच्या आहेत. 2 झालेल्या आहेत, करून घेऊया. 17 ओळी पूर्ण झालेल्या आहेत. यानंतर पुन्हा एक चेन करूया आणि मागच्या बाजूला येऊया. यानंतर प्रत्येक लूपवर एक सिंगल क्रोशे करायचा. पुन्हा एक चेन करूया आणि मागच्या बाजूला येऊया. आता इथे पहिले 2 टाके कमी करायचे आहेत. तर पहिल्या लूप मध्ये हुक टाकून धागा ओढून घ्यायचा आहे आणि इथे अर्धा सिंगल क्रोशे करायचा आहे. पुन्हा पुढच्या लूप मध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया आणि इथेही अर्धा सिंगल क्रोशे करायचा आहे. यानंतर यार्न ओव्हर करूया आणि या सर्व लूप मधून एकदाच धागा बाहेर काढूया. हा दोनाचा एक टाका केलेला आहे, कमी झाले तिथे टाके. यानंतर पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे,
पुढच्या लूपमध्येही एक सिंगल क्रोशे, 3 झाले आणि हा शेवटचा 4 सिंगल क्रोशे. शेवटी या दोन्ही टाक्यांचा पुन्हा एक टाका करायचा आहे, तर हुक टाकून धागा बाहेर काढूया आणि इथे अर्धा सिंगल क्रोशे करायचा आहे. पुन्हा पुढच्या लूपमध्ये हुक टाकून धागा बाहेर काढूया. इथे हाही अर्धा सिंगल क्रोशे केलाय. इथे हुकवर 3 लूप राहिले, या नोवर करूया आणि सर्व लूपमधून धागा बाहेर काढूया. हा इथे टाका कमी झालेला आहे. यानंतर एक चेन करूया. पुन्हा मागच्या बाजूला येऊया. इथेही पुन्हा टाके कमी करायचे आहेत, तर हुक टाकून धागा बाहेर काढूया आणि पुढच्या लूपमध्ये हुक टाकून धागा बाहेर काढूया. दोनाचा एक टाका करायचा आहे, या नोवर करूया आणि सर्व लूपमधून धागा बाहेर काढून घेऊया. शेवटचे 2 टाके सोडून द्यायचे आहेत. तर आता इथे पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे, त्याच्या पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. आता हे शेवटचे 2 टाके कमी करायचे आहेत. तर हा अर्धा सिंगल क्रोशे आणि हा शेवटचा अर्धा सिंगल क्रोशे. या दोन्ही टाक्यांचा एक टाका करायचा आहे. पुन्हा यावर एक चेन करूया. मागच्या बाजूला येऊया. दोनाचा एक करायचा आहे आणि इथे या दोनाचा एक झालाय. यानंतर इथे 2 राहिलेले आहेत. पुन्हा या दोनाचा एक करूया. इथे 2 टाके झाले. यानंतर पुन्हा एक चेन करूया. मागच्या बाजूला येऊया. आता या दोनाचा एक करायचा आहे. शेवटी इथे हे 2 राहिलेले आहेत. यांचा दोनाचा एक केलेला आहे आणि इथे एक टाका झालेला आहे. आता यावरती आपल्याला बेल्टला लागण्यासाठी दोरी बनवायची आहे. तर इथे आपल्याला हव्या तेवढ्या चेन करून घेऊया. मी इथे 40 चेन करून घेणार आहे. 1 2 3 40 चेन केलेत मी. यानंतर इथे 3 चेन करूया. 1 2 3 पफ बनवून घेऊया. चौथ्या चेन मध्ये 7 अर्धे डबल क्रोशे करून घेऊया. एक झाला. पुन्हा हा 2 3 4 5 6 आणि हा 7 वेळेस अर्धे डबल क्रोशे करायचे. यानंतर पुन्हा यानोवर करूया आणि सर्व लूपमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. यावरती पुन्हा 3 चेन करूया आणि पुन्हा त्याच लूपमध्ये स्लिप स्टिच करून पफ जोडून घेऊया. यावरती एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा आहे. यानंतर या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. याप्रमाणे दुसरी बाजू करून घेऊया. याप्रमाणे मी दुसरी ही बाजू करून घेतलेली आहे. यानंतर हे बाजूला ठेवूया आणि हिरवा धागा घेऊया. स्लिप नॉट करूया. यावरती आता 6 चेन करूया. 1 2 3 4 5 आणि 6 चेन केल्या. यानंतर दुसऱ्या चेन मध्ये सिंगल क्रोशे करायचा. एक पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे. प्रत्येक लूप मध्ये आता एक एक सिंगल क्रोशे करायचा. 5 सिंगल क्रोशे तयार होतील. 3 झाले. 4 इथे 5 सिंगल क्रोशे झाले. यानंतर याच लूप मध्ये पुन्हा एक स्लिप स्टिच करूया. यानंतर यावरती पुन्हा 6 चेन करूया. 1 2 3 4 5 आणि 6. पुन्हा दुसऱ्या लूप मध्ये सिंगल क्रोशे. पुन्हा यावरती 5 सिंगल क्रोशे करायचे. प्रत्येक लूप मध्ये एक एक सिंगल क्रोशे करून घेऊया. 2 झाले.
3 4 आणि 5 सिंगल क्रोशे झाले. आता पुन्हा पहिल्या पाकळीच्या या पहिल्या लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करूया. दुसरं पान जोडून घेऊया. पुन्हा यावर 6 चेन करूया. 1 2 3 4 5 आणि 6. पुन्हा दुसऱ्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे. एक झाला, 2 3 4 आणि 5. तर इथे 5 सिंगल क्रोशे झाले. यानंतर पहिल्या पानाच्या शेवटच्या चेन मध्ये इथे स्लिप स्टिच करायची आणि हे तिसरं पान जोडून घेऊया. याप्रमाणे अजून 2 पानं तयार करून घेऊया. इथे 5 पानं तयार झालेली आहेत. स्लिप स्टिच केली मी. यानंतर मागच्या बाजूला येऊया आणि हे लूप मागच्या बाजूला ओढून घ्यायचे, उलट बाजूला. यानंतर इथे धागा कट करूया. धागा थोडा मोठा कट करायचा आहे. धागा मागच्या बाजूला घेतलेला आहे. यानंतर इथे गाठ मारून घेऊया. हे काहीसा असं दिसेल. यानंतर बेल्ट घेऊया. आता हे पान बेल्टच्या मध्यभागी जोडायचं आहे. इथे हे पान व्यवस्थित जोडून घेऊया. हे पान मी यावर व्यवस्थित जोडून घेतलेलं आहे. यानंतर पिवळा धागा घेऊया आणि काढताना लांब धागा काढायचा आहे. आता या बेल्टवर स्ट्रॉबेरी मधल्या बिया बनवून घेऊया. तर शिवायला सुरुवात करूया. थोड्या थोड्या अंतरावर व्यवस्थित इथे छोट्या छोट्या बिया बनवून घ्यायच्या आहेत. याप्रमाणे संपूर्ण बेल्टवर बिया बनवून घेऊया आणि इथे हा गोंडस असा स्ट्रॉबेरी बेल्ट तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.